श्री शिवलीलामृत अध्याय 9. श्री गणेशाय नमः. जेथे शिवनाम घोष निरंतर, तेथे कैचे जन्म मरण संसार. तीही कळीकाळ जिंकिला समग्र, शिव शिव छंदे करुणिया. पाप जळावया निश्चिती, शिवनामी आहे ज्याची आसक्ती. त्यासी नाही पुनरावृत्ती, तो केवळ शिवरूप. जैसे प्राणियाचे चित्त, विषयी गुंतले अत्यंत. तैसे शिवनामी होता रत, तरी बंधन कैचे तया. धन इच्छा धरुणी चित्ती, धनाढ्याची करीती स्तुती. तैसे शिवनामी प्रवर्तती, तरी जन्म मरण कैचे तया. राज्य भांडारीचे धन, साधा वया करीती यज्ञ. तैसे शिवचरणी जडले मन, तरी संकट विघ्न कैचे तया. धन्य ते शिवध्यानी रत, एची विषयी कथा अद्भुत. नैमिषारण्यी सांगत, सूत शौनकादिकांप्रती. वामदेव नामे महाज्ञानी, शिवध्यानी रत विचरे काननी. एकाकी निर्माय शांत दात जनी, त्रिविध भेदरहित जो. दिशा जयाचे अंबर, भस्मचर्चित दिगंबर. निराहार निरंतर, एकलाची हिंडतसे. काय करावे कोठे जावे, काय घेवोनी काय त्यजावे. विश्व शिवमय आघवे, खेद मोह भेद नाही. अक्रोध वैराग्य इंद्रिय मन, क्षमा दया कृपा समान. निर्लोभ दाता भय शोकमान, काळत्रयी न धरीच. गृहापत्यदारा वर्जित, कोणी एक परिग्रह नाही सत्य. काया वाचा मनोदंडयुक्त, मौनी न बोले इतरांसी. ज्ञानचर्चा शिवस्मरण, त्याविन नेनेची भाषण. या नाव बोलीजे मौन, भेदाभेद रहित जो. सर्वांच्या अनुग्रहास्तव, ते स्वरूपी धरुणी विचरे शिव. जडजीव तारावया सर्व, विचरे सृष्टी स्वइच्छे. कार्याकार्य सारुणी कारण, आत्मस्वरूपी पावला समाधान. देहत्रयरहित, विधी निषेधहीन. प्रवृत्ती निवृत्ती वेगळा, निरंकुश जो निसंग. जैसा ब्रह्मारण्यी विचरे मातंग, तयाची रीती अभंग. वेदशास्त्रे वर्णिती, तो स्वरूपी सदा समाधिस्थ. गगन तेही अंगासी रुतत, म्हणून तेही परते सारित. हेतू दृष्टांत वर्जित जो, तेने तेजाचे दाहकत्व जाळिले. उर्वीचे कठिनत्व मोडिले, चंचलत्व हिरोणी घेतले. प्रभंजनाचे तेने पै, आर्दत्व पूर्ण निरसोन. धुओणी शुद्ध केले जीवन, एवं पिंड ब्रह्मांड जाळून. भस्म अंगी चर्चिले, ऐसा तो अमृतामूर्त. केवळ शुककी जड भरत, कौंचारण्यी विचरत. सर्वही देखत शिवरूप, तो एक ब्रह्मराक्षस धावत. महाभयानक शरीर अद्भुत, कपाळी शेंदूर जिव्हा लळलळीत. भयानक मुखाबाहेर, खदिरांगार तैसे नेत्र. बहुत जीव भक्षिले अपरिमित. क्षुधित तृषित पापी कुपात्र, अकस्मात पातला. महाहिंसक सर्व भक्षक, तेने वामदेव देखिला पुण्यश्लोक. धावोनिया एकाएक, कंठी घालित मिठी त्याच्या. लोह परिसासी झगडता पूर्ण, तत्काळ होय दिव्य सुवर्ण. तेवी त्याच्या अंगस्पर्शे करुण, मती पालटली तयाची. वामदेव अंगीचे भस्म, त्याच्या अंगी लागले उत्तम. सत्ववृत्ती झाली परम, असुर भाव पालटला. अफुल्या अंगी झगडोन, उद्धरला पिशिताशन. हे त्यासी नाहीच भान, समाधिस्थ सर्वदा. नेने सुख दुःख शीतोष्ण, लोक निंदिती की वंदिती पूर्ण. शरीरी भोग की रोग दारुण, हेही नेने कदा तो. मी हिंडतो देशी की विदेशी, हेही स्मरण नाही त्यासी. तो ब्रह्मानंद सौख्य राशी, विधी निषेधी स्पर्शेना. ऐसा तो योगींद्र निस्सीम, त्याच्या अंगस्पर्शे पापे झाली भस्म. दिव्यरूप होऊनी सप्रेम, चरणी लागला तयांच्या. सहस्रजन्मींचे झाले ज्ञान, त्यासी आठव झाला संपूर्ण. मानस सरोवरी उदक पान, करिता काकहंस होय. की हाटक नदी तिरी देख, पडता पाषाण काष्टादिक. दिव्य कार्तस्वर होय सुरेख, तेवी राक्षस पै झाला. की करिता सुधारस पान, तेथे सहजशी आले देवपण. की शशी किरण स्पर्शे करुण, द्रव्ये जैसा चंद्रकांत. की रवी उगवता निशेष, निशासरे प्रकटे प्रकाश. तैसा उद्धरला राक्षस, स्तवन करी तयाचे. म्हणे गुरुवर्या एक पूर्ण, मी तव दर्शने झालो पावन. तुझसी करिता संभाषण, वाटते पावेन शिवपदा. मज सहस्रजन्मींचे झाले ज्ञान, परी 25 जन्मापासून. पापे घडली जी दारुण, ती अनुक्रमे सांगतो. पूर्वी मी राजा दुर्जय, यौवनमध्ये अति निर्दय.
परमधुराचारी होय गो ब्राह्मण प्रजा पीडित. प्रजेसी नित्य करी मार, आवडे तैसा विचारे स्वेच्छाचार. वेद पुराण शास्त्र कैसे आहे मी नेने, स्वप्नीही नेने कदा धर्म. ब्रह्महत्यादी पापे केली परम, नारी अपूर्व आणून उत्तम. नित्य नूतन भोगी मी, ऐशा स्त्रिया असंख्य भोगून. बंदी घालून केले रक्षण, सर्व देश धुंडोन स्त्रिया नूतन आणवी. एकदा भोग घेऊन, दुसऱ्याने तिचे न पहावे वदन. त्या बंदी रडती आक्रंदून, शाप देती मज लागी. विप्र पळाले राज्यातून, पट्टणे ग्रामे खेटके जाण. इतुकीही धुंडोन स्त्रिया धरुणी आणिल्या. भोगिल्या 3 शते द्विजनारी, 4 शते क्षत्रिय कुमारी. वैश्य स्त्रिया सुंदरी 10 शते भोगिल्या. शूद्रांच्या सहस्र ललना, चांडाळ नारी 4 शते जाना. त्यावरी अपवित्र मातंग कन्या सहस्र एक भोगिल्या. चर्मक कन्या 5 शत, रजकांच्या 4 शते गणित. वारांगना असंख्यात, मिती नाही तयाते. 5 शते महारिणी, तितक्याच वृषली नितंबिनी. या वेगळ्या कोण गणी, इतर वर्ण 18. इतुक्या कामिनी भोगून, तृप्त नव्हे कदा मन. नित्य करी मद्यपान, अभक्ष तितुके भक्षिले. ऐसे भोगिता पाप भोग, मज लागला क्षय रोग. मृत्यू पावलो सवेग, वृतांत दूत धरुणी नेती. यमपुरीचे दुःख अपार, भोगिल्या म्या अति दुस्तर. तप्त ताप्रभूमी त्यावर, मज लागी चालविले. लोहस्तंभ तप्त करुण, त्यासी नेऊन देवविती आलिंगन. माझे घोर कर्म जाणून, असी पत्रवणी हिंडविती. कढईत तेल झाले तप्त, त्यात नेऊन बुडवीत. तोंडी घालिती नरकमूत्र, पाप बहुत जाणोनी. महाक्षार कटुरस आणोनी, मुखी घालिती पासले पाडूनी. तीक्ष्ण चंचूचे गृध येवोनी, नेत्र फोडिती एक सरे. कुंभी पाखी घालोनी शिजविती, करणी तप्त लोहदंड दडविती. अहा तेथेची जाचणी किती, सांगो आता गुरुवर्या. तेथे रक्तकुंड रेतकुंड दारुण, त्यात पचविती कित्येक दिन. मास तोडीती सांडसे करुण, वरी शिंपिती क्षारोदक. जिव्हा नासिका आणि कर्ण, तीक्ष्ण शस्त्रे टाकीती छेदून. हस्तपाद खंडून, पोट फाडिती क्रूर शस्त्रे. अंगाचा काढिती भाता, तपशस्त्रे रोविती माथा. शिस्त्र छेदून गुदद्वारी अवचिता, तप्त अर्गळा घालिती. सर्वांगासी टिपऱ्या लावून, सवेच करीती पाशबंधन. पृष्ठीकडे वाकवून, चरणी ग्रीवा बांधिती. बोटी बोटी सुया रोवून, पाशाने वृषण करीती चूर्ण. हस्तपायी आणून, पाशान बेडी घालिती. सहस्र वर्षे न लगे अंत, एशिया नरकी बुडवीत. एक येऊनी पाडिती दात, पाश घालिती ग्रीवेसी. आपुली विष्ठामूत्र, बळेच भक्षिविती यमदूत. सवेच अंगाचे तुकडे पाडित, दोष अमित जाणोनिया. श्यामशबल श्वान लावून, चराचर टाकीती फाडून. एक शिरास्ती काढिती ओढून, एक मांस उकरीती. लोहार गळा उष्ण तीव्र, पृष्ठे हृदयी करीती मार. उखळी घालवणी सत्वर, लोह तप्त मुसळे चेचिती. तीक्ष्ण औषधीचे रस आणिती, नासिकाद्वारे आत ओतीती. सवेची वृश्चिक कुपी टाकीती, बहुत विपत्ती भोगिल्या. ज्याचे विष परम दुर्धर, ऐसे अंगास डसविती विखार. अग्निशिखा लावणी सत्वर, हे शरीर भाजिले. अंतरिक्ष असी धारे बैसवून, पायी बांधिती जड पाशान. सवेची पर्वतावरी नेऊनी, ढकलूनी देती निर्दयपणे. आतडी काढून निश्चिती, ज्याची त्याजकडून भक्षविती. ऊर्ध्व नेऊनी टाकीती, आपटीती क्रोध भरे. लोहकंटकी उभे करून, करीती इंगळाचे अंथरूण. मस्तकी घालून या पाशान, फोडोनी टाकीती मस्तक. लोहचनक करुणी तप्त, खाखा म्हणूनी दूत मारित. ओष्ठ धरुणी फाडित, तप्त सळ्या नाकी खोविती. उफाराटे टांगून, ग्रीवेसी बांधुनी थोर पाशान. रीस व्याघ्राधिक आणून, विदारिती त्या हाती. गजपदाखाली चूर्ण, करविती तप्त निरप्राशन. अष्टांगे कर्वतून, वेगळाली टाकीती. भयानक बुडे भेड साविती, लिंग छेदुनी खामणिती. सांधे ठाई ठाई मोडिती, तीक्ष्ण शस्त्रे करुणिया. भूमीत रोवणिया शरीर, करीती बहुत शरमार. सवेची शूळ परम तीव्र, त्यावरी पालथे घालिती. वरी मारिती मुसळ घाये, मग पाषाण बांधुनी लवला आहे. नरक वापीत टाकीती पाहे, अंत न लागे उतरता. काचा शिसे यांचा रस करुण, बळेची करविती प्राशन. तेथे जात नाही कदा प्राण, यातना दारुण भोगिता. ऐशा 3 सहस्र वर्षेंपर्यंत नरक यातना भोगल्या बहुत.
त्यावरी मज ढकलोनी देत व्याघ्र जन्म पावलो. दुसरे जन्मी झालो अजगर, तिसरे जन्मी वृक भयंकर, चौथे जन्मी सुकर, सरडा झालो पाचवा, सहावे जन्मी सारमे सबळ, सातवे जन्मी शृगाल, आठव्याने गवई विशाळ, गुरुवर्या मी झालो, नववे जन्मी मर्कट प्रसिद्ध, दहावे जन्मी झालो गर्दभ निषिद्ध, त्यावरी नकुळ मग वायस विविध, तेरावे जन्मी बक झालो, चौदावे जन्मी वन कुकुट, त्यावरी गीध झालो पापिष्ट, मग मार्जार योनी दुष्ट, मंडूक त्यावरी जानपा, 18वे जन्मी झालो कूर्म, त्यावरी मत्स्य झालो दुर्भग, सवेची पावलो मूषक जन्म, उलूक त्यावरी झालो मी, 22वे जन्मी वनद्विरद, त्यावरी उष्ट जन्म प्रसिद्ध, मग दुरात्मा निषाद, आता राक्षस जन्मलो, सहस्रजन्मींचे ज्ञान झाले स्वामी मज पूर्ण, तव दर्शनाच्या प्रतापे करुण पावन झालो स्वामिया, गंगा स्नाने जळे पाप, अत्रिनंदन हरिताप, सुरतरु दैन्य अमूप, हरित दर्शने करुणिया, पाप ताप आणि दैन्य, संत समागमे जाय जळून, यावरी वामदेव योगींद्र वचन, बोलता झाला ते धवा, एक विप्र होता महा अमंगळ, शूद्र स्त्रियेसी रतला बहुत काल, तिच्या भ्रतारे साधुनी वेळ, जिवे मारिले द्विजाते, ग्रामाबाहेर टाकिले प्रेत, कोणी संस्कार न करीत, तो यमदूती नेला मारीत, जाच बहुत भोगीत असे, इकडे शिवसदन उत्तम, त्यापुढे पडिले असे भस्म, महाशिवरात्री दिवशी सप्रेम, भक्त पूजना बैसले, त्या भस्मात श्वान सवेग, येऊनी बैसले पाहे शिवलिंग, भस्म चर्चित त्याचे अंग, जात मग त्वरेने, पडिले होते विप्रप्रेत, त्यावरी गेले अकस्मात, कुणपास भस्म लागत, पापरहित झाला तो यमदूती नरकातुनी काढिला, शिवदूती विमानी वाहिला, कैलासासी जाऊनी राहिला, संहारला पाप समूह, ऐसे हे पवित्र शिवभूषण, त्याचे न वर्णवे महिमान, राक्षस पुसेकर जोडून, भस्म महिमा सांगा कैसा, भस्म कोणते उत्तम, शिवभक्ती लावावे कैसा नेम, यावरी वामदेव उत्तम, चरित्र सांगे शिवाचे, मंदरगिरी परम पवित्र, उंच योजने 11 सहस्र, त्यावरी एकदा त्रिनेत्र, देवांसहित पातला, यक्षगण गंधर्व किन्नर, चारण पिशाच गुह्यक समग्र, देव उपदेव पवित्र, महेशा वेष्टून बैसले, मरुद गण पितृगण समस्त, 11 रुद्र 12 आदित्य, अष्टवसु अष्टभैरव सत्य, अष्टदिक्पाळ पातले, 88 सहस्र ऋषीश्वर, 60 सहस्र वालखिल्य ब्रह्मपुत्र, पाताळ नाग पृथ्वी नृपवर, शंकरा वेष्टुनी बैसले, विष्णू विधी पुरंदर, शिवध्यान पाहती समग्र, भूतांचे मेणे अपार, मदरांचळी मिळाले, सिंदूरवदन वीरभद्र कुमार, 60 कोटी गण समग्र, पुढे विराजे नंदिकेश्वर, दुसरा मांदार शुभ्र दिसे, तेथे आले सनत कुमार, साष्टांग करुणी नमस्कार, स्तवन करुणी अपार, विभूती धारण विधी पुसती, यावरी बोले जाश्वनीळ, विभूती जाणा तेची निर्मळ, शुद्ध करुणी गोमय गोळ, मृत्तिका कणविरहित, ते वाळवणी उत्तम, मग करावे त्यांचे भस्म, शुद्ध विभूती मज परम, शिव गायत्रीने मंत्री जे, आधी अंगुष्टे लाविजे ऊर्ध्व, मग मस्तका भोवते वेष्टीजे शुद्ध, तर्जनी न लाविजे निषिद्ध, कनिष्ठिका वेगळी करावी, 2 बोटांनी लाविजे भाळी, अंगुष्टे मध्ये रेखा तेजा गडी, ऐसे त्रिपुंड धारण चंद्रमौळी, सनत कुमारा सांगत, तर्जनी न लाविता सर्वांगी विभूती, त्रिबोटी लाविजे निश्चिती, एने महत पापे भस्म होती, शिवभूषण प्रसादे, अगम्यागम सुरापान, ब्रह्महत्या गोहत्या अभक्ष भक्षण, महत पापांचे पर्वत जाण, भस्म चर्चने भस्म होती, ऐसा भस्माचा महिमा वामदेव, ब्रह्म राक्षसा सांगे सर्व, विमान आले अपूर्व, दिव्य रूप असुर झाला, कैलासाप्रती जाऊन राहिला शिवरूप होऊन, वामदेव पृथ्वी पर्यटन स्वेच्छे करीती चालिला, सत्संगाचा महिमा थोर, वामदेव संगे तरला असुर, भस्मलेपने भालनेत्र, सदा सुप्रसन्न भक्तांसी, मंत्रतीर्थ द्विज देव, गुरु यज्ञ ज्योतिषी औषधी सर्व, येथे जैसा धरिती भाव, सिद्धी तैसी तयांसी, पांचाळ देशी नृपनाथ, नाम जयाचे सिंह केतू, जैसा चक्रनंदन की तृतीय सूत, पृथा देवीचा पुरुषार्थी, मृगयेस गेला तो भूपाळ, मागे चालत धुरंधर दळ, शबरांचेही मेळ, बहुसाल निगती तया सवे, वनोवनी हिंडता भूपाळक, शबर एक परम भाविक, भग्न शिवालय एक, गेला त्यात निषाद तो,
उन्मळोनी पडले दिव्यलिंग, पंचसूत्री रमणीय अभंग. सिंह केतराया ते सवेग, दाविता झाला ते धवा. राजा म्हणे लिंग पाहिजे, परी पाहिजे भावे पूजिले. उगेची देवार्चन मांडिले, दंभे करुणी लौकिकी. लौकिकी मिरवावया थोरपण, प्रतिमा ठेविला सोज्वळ करुण. जेवी कासारे मांडिले दुकान, प्रतिमा विक्रय करावया. ब्राह्मण वेश घेऊनी शुद्ध, यात्रेत हिंडती जैसे मैंद. की मार्गघ्न वाटेत साधू सिद्ध, वेश धरुणी बैसले. काळ नेमी साधू वेश धरून, वाटेत बैसला करावया विघ्न. एवं भावे विन देवतार्चन, व्यर्थ काय दांभिक. शबरासी म्हणे नृप सत्तम, तुझं हे लिंग सापडले उत्तम. निषाद म्हणे पूजन क्रम, कैसा आहे सांग पा. विनोदे बोले नृपवर, पूजेचे आहेत बहुत प्रकार. परी चित्ताभस्म पवित्र, नित्य नूतन आणावे. चित्ताभस्माविन नैवेद्य करू नये समर्पण. हेची मुख्य वर्म जाण, शैव लक्षण निष्ठेचे. नृपवचन मानोनी यथार्थ, शबरलिंग घरा आणीत. शबरीस सांगी वृत्तांत, हर्षभरित ते झाली. सुमुहूर्ते शिवलिंग स्थापून, दोघे पूजिती एकनिष्ठे करुण. चित्ताभस्म नित्य नूतन, आणि ती मिळवून साक्षेपे. एकार्ती होताची सुंदरी, नैवेद्य आणीत झडकरी. उभयंता जोडल्या करी, शिवस्तवनी सादर. ऐसे नित्य करिता पूजन, लोटले कित्येक दिन. त्यांची निष्ठा पहावया पूर्ण, केले नवल पंचवदने. ऐसे एकदा घडोनी आले, चित्ताभस्म कोठे न मिळे. शबरे बहुत शोधिले, अपार क्रमिले भूमंडळ. परतोनी सदनासी येत, शबरीस सांगी वृत्तांत. तीही झाली चिंताक्रांत, म्हणे पूजन केवी होय. केले शिवपूजन उत्तम, परी न मिळता चित्ताभस्म. तो शबर भक्त राजपरम, नैवेद्य शिवास अर्पिना. शिवदीक्षा परम कठीण, निष्ठा पाहे उमारमण. शबरी म्हणे प्रिया लागून, मी आपुले भस्म करीते आता. पाक सदनी बैसोन, लावोनी घेते आता अग्न. ते चित्ताभस्म चर्चून, सांब पूजन करावे. मग शुचिर्भूत होऊनी शबरी, शिवध्यान स्मरण करी. अग्नी लावोनी झडकरी, भस्म करी कलेवर. शवर घेऊन ते भस्म, चर्ची सदाशिवासी सप्रेम. परी नैवेद्यानवया उत्तम, दुसरे कोणी नसेची. भोळा चक्रवर्ती उदार, तारावया धैर्य पाहे शंकर. आसन घालोनी शबर, परम सादर शिवार्चनी. शबरी उत्तम पाक करून, नित्य येत नैवेद्य घेऊन. शवर एकार्ती करून, पूर्वाभ्यासे बोलावीत. एकार्ती होताची सदाशिवा, त्रुटीनं वाचता नैवेद्य दावावा. विलंब होता महादेवा, क्षोभ हो अत्यंत पै होय. सर्व अन्याय क्षमा करी शंकर, परी नैवेद्यासी होता उशीर. क्षोभोनी जातो श्रीशंकर, उशीर अनुमात्र सोसेना. शबर आनंदमय शिवार्चनी, स्त्रियेने शरीर जाळीले हे नाठवे मनी. म्हणे ललने नैवेद्य आणि, तव पाठीसी उभी घेऊनिया. रंभा उर्वशी मेनका सुंदरी, त्याहुनी दिव्यरूप झाली शबरी. चतुर्विध नैवेद्य करी, देत पतीच्या ते धवा. नैवेद्य अर्पुनी शबर, पूजा झाली षोडशोपचार. दोघे जोडोनिया कर, स्तवन करीती शिवाचे. जय जय अनंत ब्रह्मांड नायका, जय जय शिवमाया चक्रचालका. दुर्जन दमना मदनांतका, भवहारका भवानीपते. पूजन झाले संपूर्ण, शवर पाहे श्री विलोकून. अलंकार मंडित सद्गुण, आपणही शिवरूप जाहला. एक निळकंठ वेगळा करुण, शिवभक्त शिवसमान. तव आले दिव्य विमान, वाद्ये अपार वाजती. एत दिव्य सुमनांचे परिमळ, आश्चर्य करी सिंह केत नृपाळ. विमानी बैसवणी तत्काळ, शिवपद पावली दोघेही. राव म्हणे विनोदे करुण, म्या सांगितले चित्ताभस्म पूजन. परिधन्य शबराचे निर्वाण, उद्धरोणी गेला कैलासा. धन्य ते शबरी कामिनी, देह समर्पिला शिवार्चनी. एवं एकनिष्ठा देखिल्या वाचोनी, पिनाक पाणी प्रसन्न नव्हे. सिंह केतासी लागला तोची छंद, सर्वदा शिवभजनाचा वेद. शिवलीलामृत प्रसिद्ध, श्रवण करी सर्वदा. शिवरात्री प्रदोष सोमवार, व्रते आचरे प्रीती नृपवर. शिवप्रित्यर्थ उदार, धने वाटी सत्पात्री. ऐसे करिता शिवभजन, सिंहकेत शिवरूप होवोन. शिवपदी राहिला जाओन, धन्य भजन निष्ठेचे. शिवलीलामृत मंडपी सुर वाढली, चढत जाय श्रीधर वागवल्ली. अहळ बहळ पसरली, ब्रह्मानंदे करुणिया. ते छाया सघन अत्यंत, तेथे बैसोत शिवभक्त. प्रेमद्राक्ष फळे पक्व बहुत, सदा सेवोत आदरे. श्रीधर वरदा ब्रह्मानंदा, मृडानी हृदयाब्ज मिलिंदा. कैवल्य पतदायका अभयदा,
लीला अगाध बोलवी पुढे. शिवलीलामृत ग्रंथ प्रचंड, स्कंद पुराण ब्रह्मोत्तर खंड. परिसोत सज्जन अखंड, नवमाध्याय गोड हा. श्री सांब सदाशिवार्पणमस्तु. शुभं भवतु.